Hello, am I audible? Okay, we'll start our computer chapter today. Second chapter, first chapter is completed. Okay, and I guess the second one is also completed. Yes or no? Second one is not completed. आपण जो last chapter आहे तो पहिले आज करणार आहे. The last chapter computer textbook. Computer मधला जो last chapter आहे तो आपण आज first करणार आहे आणि मग नंतर next part. ठीक आहे? So the last chapter is programming in Scratch. Programming in Scratch हा chapter आपल्याला start करायचा आहे. Everyone open page number 98. Opened. चलो programming in Scratch chapter number 8 page number 98. Camera on करायचा आहे सर्वांनी. मानस and खुशी. This will be the first and last instruction for the camera in today's class. Okay, programming in Scratch. So very first I need to tell you what the programming is. ठीक है? What a programming is. ठीक आहे? प्रोग्रामिंग काय असतं? सो प्रोग्रामिंग म्हणजे जेव्हा सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आपण एका सिक्वेन्स मध्ये कम्प्युटरला देतोय, दॅट इज प्रोग्रामिंग. बरोबर? सेट ऑफ इन्स्ट्रक्शन. मग त्या इन्स्ट्रक्शन्स काय असतात? सो इन्स्ट्रक्शन्स मे बी एनीथिंग टू रन अ सॉफ्टवेअर, टू रन अ प्रोग्राम. ठीक आहे? प्रोग्राम रन करण्यासाठी आपण ते इन्स्ट्रक्शन कम्प्युटरला देतोय. दॅट विल नोन ॲज प्रोग्रामिंग. अँड प्रोग्रामिंग इन स्क्रॅच मीन्स स्क्रॅच इज अ सॉफ्टवेअर हियर. ठीक आहे? मानस कुठे ठेवलाय मोबाईल? बी इन फ्रंट ऑफ द स्क्रीन. प्रॉपर सरळ बसायचंय, नाहीतर मी रिमूव्ह करेल मीटिंग मधून. कोणालाही सांगते. कॉम्प्युटरचा पेज नंबर 98 ओपन करायचा आहे. चलो. युझिंग द पेन. सगळ्यात पहिले युझिंग द पेन. स्प्राइट पेन इज अ फीचर that allows shapes to be drawn according to the sprite's movement. ठीक आहे? स्प्राइट्स पेन हा एक फीचर आहे that allows shapes to be drawn according to the sprite's movement. ठीक आहे? जसं तो स्प्राइट मूव करेल तसे त्याचे शेप्स ड्रॉ होतात. See this. Suppose this is a sprite. तुम्हाला स्क्रीन दिसते सर्वांना? ठीक आहे? This is scratch here. Sprite leaves a trail as it moves and that it draws. आता सपोज मी स्प्राइट 1 घेतला आणि स्प्राइट जस्ट मिनिट हे मिनिमाइज करून घेऊ. तुम्हाला सर्वांना इकडे ठेवून देऊ आणि आता तुम्ही सगळेजण मला असे दिसू शकता. हे बघा, इफ आय वॉन्ट टू पेंट, see, can you see this? There are different parts here. Yes, भावार्थ? मिस है पेंट नहीं है ना? काय? पेंट नहीं है ना? पेंट नाहीये बेटा. हे स्क्रॅच आहे. ठीक आहे? हे पेंट नाहीये, हे स्क्रॅच आहे. हळूहळू समजेल. स्क्रीन कडे लक्ष देत जा मी काय सांगते. सो स्प्राइट लीव्स अ ट्रेल ॲज इट मूव्स दॅट इट ड्रॉ. ठीक आहे? जसा तो मूव्ह करणार तसा तो, अरे जस्ट अ मिनिट, मी त्याला पूर्णच खराब करून टाकला. ठीक आहे? पूर्णच खराब करून टाकला. सो त्याला आपण पुन्हा नवीन ओपन करू. नेक्स्ट पेज नंबर 99 स्टार्ट होईल आता. Page number 99. The various blocks under the pen extension category help us to draw the interesting shapes. Khushi, sit properly. Can you see various blocks? See.
डिलीट केला बघा मी त्याला. पुन्हा मी नेक्स्ट ओपन करते. द व्हेरियस बॉक्स, हे जे बॉक्स तुम्हाला दिसतात इथं व्हेरियस ब्लॉक्स अंडर द पेन एक्सटेन्शन. पेन एक्सटेन्शनच्या खाली जे बॉक्स आपल्याला दिसतात हे बघा, हे इकडं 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 खाली जे येतात. सो दीज बॉक्स अंडर द पेन एक्सटेन्शन कॅटेगरी हेल्प अस टू ड्रॉ इंटरेस्टिंग शेप्स. त्या बॉक्स मुळे आपण इंटरेस्टिंग शेप ड्रॉ करू शकतो. व्हॉट इज दिस? मूव 10 स्टेप, टर्न 150 डिग्री. म्हणजे तो जो इथं आलेला होता ना त्याला आपण ते इन्स्ट्रक्शन देऊन चेंज करू शकतो. ठीक आहे. सपोज आता स्प्राइट 2, स्प्राइट 1. नेक्स्ट, क्लिक ऑन द ऍड, फॉलो दिस स्टेप. क्लिक ऑन द ऍड एक्सटेन्शन. आता ऍड एक्सटेन्शन वरती आता पहिले तर मी एक स्प्राइट चूज करेल. सपोज दिस इज अ बेसबॉल मी चूज केलं. ठीक आहे. सी, टर्न 150 डिग्री. दिसला 150 डिग्री टर्न होतोय बघा. दिसतायत हे. जसं जसं मी करते, मूव 10 स्टेप्स, मूव 10 स्टेप्स. आता हा 10 स्टेप्स जाऊ नाही शकत तर तो असा मूव करेल. दिसलं का? बघा मूव करतोय. Look at this ball here. पुढचं, click on the add extension option in the lower left corner of scratch window. Lower left corner ला add extension button आहे बघा. Is it add extension? Yes. ठीक आहे. सो ऍड एक्सटेन्शन बटन वरती मी क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा काय काय ऑप्शन्स आले. म्युझिक, पेन. समजा मी पेन घेतला म्हणजे जिथे आपण होतो ऑलरेडी. पुन्हा क्लिक ऑन द पेन एक्सटेन्शन. पेन एक्सटेन्शन सिलेक्ट केलं. दिसलं सगळ्यांना पेन एक्सटेन्शन कसं सिलेक्ट केलं? सगळ्यात पहिले आपण ऍड एक्सटेन्शन मध्ये गेलो, मग पेन सिलेक्ट केलं. ठीक आहे. द पेन गेट्स ऍडेड टू द ब्लॉक पॅलेट्स. बघा ब्लॉक्स पॅलेट जिथे आधी तुम्हाला मुवमेंट दाखवत होते इथे आता पेन ऍड झाले की नाही? पेन ऍड. डन. We can use the blocks in the pen category to draw interesting shapes. आणि आपण हे ब्लॉक्स यूज करू शकतो बघा. आता ऑपरेटर्स नको, मॅथ्स नको, पेन एक्सटेन्शन यूज केलाय. सो पेन आले परत. ठीक आहे. नेक्स्ट, पेन कॅटेगरी दिसते तुम्हाला बघा. डिफरंट पेन कॅटेगरी हॅज ओपनड हियर. थर्ड, नेक्स्ट, लेट अस ब्रीफली डिस्कस द यूज ऑफ वेरियस ब्लॉक्स इन द पेन. सगळ्यात फर्स्ट तुम्हाला दिसतोय हा, दॅट इज इरेज ऑल. इरेज ऑल पेज नंबर 99 वरती रीड करायचंय. इरेज ऑल बघा. फर्स्ट ऑप्शन इरेज ऑल. रिमूव्ह ऑल द पेन मार्क्स अँड स्टॅम्प्स ऑन द स्टेज. ठीक आहे. हे स्टेज वरती जे पण मार्क्स आहे, जे पण सर्व काही आहे ते सर्व रिमूव्ह करणारे इरेज ऑल. सेकंड नंबरला आहे स्टॅम्प. सेकंड नंबरचा ऑप्शन आहे स्टैम्प. यस तेजस, सेकंड नंबर का ऑप्शन है स्टैम्प. स्टैम्प हमें क्या करेगा? ड्रॉज अ कॉपी ऑफ द स्प्राइट ऑन द स्टेज. See, it draws a copy of sprite on. Suppose this, if I have taken this, ऑलरेडी हमने वो सिलेक्ट कर लिया, एक और आ गया. पुढचं, pen down puts the sprite's pen down in position and this position sprite downs when it moves. ठीक है. pen down काय करतो? pen down put the sprite's pen in the down position and in this position sprite draws when it moves. आणि pen up केला की तो मूव करताना ड्रॉ करणार नाही. ठीक आहे. पेन डाऊन केला की तो मूव करताना ड्रॉ करेल आणि पेन अप केला की तो मूव करताना ड्रॉ करणार नाही. Next is pen up. See, pen up is the fourth one. Pen up puts the sprite's pen in the up position and in this position the sprite does not draw when it moves. Next is set pen color. See, pen color is set green here. We will set it to the pink. आपण त्याला pink करून घेऊ. Sets the color of the sprite's pen according to the selected color. Next, change pen color. Change the pen color by 10. आता see, this is दिसतंय तुम्हाला? Change the pen color by 10. Can you see this? Changes the color of the sprite's pen according to the specified value. ठीक आहे. जितक्या व्हॅल्यूला आपण सॅच्युरेशन म्हणजे डार्क, ब्राईट, दॅट इज द व्हॅल्यू. समजलं? सो त्याला तो ऍडजस्ट करू शकतो. नेक्स्ट, set pen color by 50. The set of the color sprite's pen according to the specified value. या स्पेसिफाईड व्हॅल्यूला आपण त्याचा कलर
ऍडजस्ट करू शकतो. मी 66 केलाय. चेंज पेन साइज बाय 1, ट्वाइस करायचं तर ती ट्वाइस साइज होणार, ट्वाइस द विड्थ होणार. थर्ड, सेट द साइज थिकनेस, किती थिकनेस ठेवायची आहे तुम्हाला, 1 ठेवायची आहे, 2 ठेवायची आहे. सो ऑल दीज थिंग्स यू कॅन अरेंज हिअर. समजलंय सगळ्यांना याचे फंक्शन? तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. डॅश अलाउज यू टू पेन अप द when you press dash, sprite will not draw on the screen when it moves. When you press dash, sprite will not draw on the screen when it moves. Answer in the chat box. Pen up, very good. ठीक है, नेक्स्ट. Next part. Let us create and execute the following block stack to understand the use of some blocks in the pen category. ठीक है, आपण एक block stack बनवतोय to understand their features. See, पुन्हा फर्स्ट पासून स्टार्ट करते. ओके, रेडी? चलो, स्क्रीन दिसते सर्वांना? नाही, मी शेअर नाही केली. येस विदित? मिस पण ते कामात कशासाठी येतं? अरे आपण प्रोग्राम करू शकतोय त्याच्यावरून. म्हणजे तू त्याला इन्स्ट्रक्शन्स देशील आणि जेव्हा तू त्याला ओके करशील, फायनल सेव्ह करणार, रन करणार, तेव्हा इट विल मूव लाईक एन अॅनिमेशन. कार्टून बनवू शकतो स्वतः तुझे तू. कळलं का? ठीक आहे. सी, we'll notice that the sprite leaves a trail. Okay, let us सगळ्यात पहिले काय करायचंय? Sprite leaves a trail when the pen is down. आपल्याला काय करायचंय? सगळ्यात पहिले तर पेन घ्यायचंय. ठीक आहे, पेन घेतला. मूव पेन 100 स्टेप्स. मूव पेन, पेन डाऊन घेतलं बघा. पेन डाऊन सिलेक्ट केला आणि पेन डाऊन सिलेक्ट केल्यानंतर we'll notice that the sprite leaves a trail for the first 100 steps as the pen is down, and however for the next 10 steps the sprite's movement leaves no step. बघा, पेन डाऊन कितीसाठी? पेन डाऊन कितीसाठी? 100 स्टेप्स साठी. ठीक आहे. सो बघा, तुम्हाला बुक मध्ये दिसतंय. आता मला इथे एंटर नाही करता येते. पेन डाऊन बघा, पेन डाऊन घेतल्यानंतर मूव 10 स्टेप्स इज गिवन टू यू. सी, सेट माय व्हेरिएबल मध्ये आपण ऍड करू शकतो मूव 10 स्पेसेस. मूव 10 स्पेसेस. कोड कॉस्ट्यूम नको, कोडच इकडं. दिसतंय? कुणाला दिसतंय? हा, येस भावार्थ. मोशन मध्ये फर्स्ट. मोशन कुठे आहे? अच्छा, हा, येस, सापडलं. व्हेरी गुड. मूव 10 स्टेप्स. ठीक आहे, मग मी मूव 10 स्टेप्स घेतलं. सी, इट विल बी लाइक अल्गोरिदम. एक अल्गोरिदम क्रिएट होगा. अल्गोरिदम माहिती है ना तुम्हाला? अल्गोरिदम मतलब जब भी हम किसी चीज को स्टेप्स में बताते हैं. फॉर एग्जाम्पल, अगर बर्थडे पार्टी सेलिब्रेट करनी हो तो हम पहले वेलकम, देन केक कटिंग, देन पार्टी, देन ईटिंग. तो ये हमारा एक अल्गोरिदम होता है. जस्ट लाइक दिस विल मेक एन अल्गोरिदम फॉर दिस प्रोग्राम. कळला? ठीक आहे. नेक्स्ट थिंग करायची आहे पेनअप. मग पेनअप केली. पुन्हा मी पेन मध्ये गेली, पेनअप घेतला आणि पेनअप इथं ऍड केला. ठीक आहे. द नेक्स्ट थिंग, अगेन मूव 100 स्टेप्स. म्हणजे तो फक्त सरळ जाताना लाईन करेल, कारण मी पेन डाऊन केल्यानंतर 10 स्टेप्स मूव्ह करते. ठीक आहे. इथं मी 20 करते. पेनअप and again I will take motion and again I will take him. Move 10 steps. 20 steps. तो
सी दिसलं तुम्हाला इथं? हे बघा त्याने लाईन ड्रॉ केली, दिसली ती लाईन ड्रॉ केलेली? ठीक आहे. नेक्स्ट, we will notice that the sprite leaves a trail for the first 10 steps and however for the next 10 step त्याने ते लाईन ड्रॉ नाही केली आहे. वेट नेक्स्ट पेज. डॅनियल रिची, आता हे नका इथं एवढा इम्पॉर्टंट पार्ट नाहीये, तुम्हाला जस्ट एक ट्रेलर दाखवला. वी हॅव टू प्रिपेअर फॉर द एमसीक्यू. डेनिस रिची, याद रखो नेम, डेनिस रिची. हु इज डेनिस रिची? He is an American computer scientist, created the popular C programming language. Dennis Ritchie, an American computer scientist who created the C programming language. एक क्वेश्चन पूछू, विचारू कालचा क्वेश्चन. Which option in the which option in the PowerPoint शिकवला ना तुम्हाला मी? हो. Which option in the PowerPoint leaves no mark on the screen during the slideshow? Yes, Bhavat. Laser pointer. Laser pointer. Vidit, can we start annotation during making a presentation? Yes. Tejas, can we start annotation during making a presentation? No. No. Then when can we start to annotate? कब हम annotate कर सकते हैं? While present. While presenting, very good. While presenting the presentation, we can only annotate. ठीक आहे, समजलं? सिद्धी मला लेक्चरची रेकॉर्डिंग मागशील, मी केली अपलोड, मी सेंड करून देईल तुला. ठीक आहे. आणि आपण काल काय केलं? काल एसएसटी केलं, परवाच शिकवलं ना कम्प्युटर, परवा कम्प्युटर घेतलं. जे नव्हते त्यांनी रेकॉर्डिंग बघून घ्या. चलो नेक्स्ट टॉपिक अगेन. इथं डॅश इज अन अमेरिकन कम्प्युटर सायंटिस्ट who founded the popular C programming language. जल्दी बताओ. डैनियल रिची अभी हमने किया. ओके. पायथॉन, इथं क्वेश्चन येऊ शकतो, नीट लक्ष द्या. पेज नंबर 101 कडे लक्ष द्यायचंय. पायथॉन, आर लँग्वेज, जावा, लिस्प, जावा स्क्रिप्ट, प्रोलॉग, Haskell, Julia, C++, AIML, artificial intelligence, markup language are some programming languages used extensively in artificial intelligence and machine learning. समजलं? So ह्या सगळ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस. You must take interest in these things, beta. These things are very crucial for your generation. ठीक है? I have learned these things when I went up in the college. ठीक है? तब हम प्रोग्राम बनाते थे और फिर हम लोगों के प्रैक्टिकल ऐसे होते थे, एग्जाम ऐसी होती थी कि हमें कोई प्रोग्राम दिया जाता था, देन वी हैव टू मेक द प्रोग्राम. और जब प्रोग्राम बना के फाइनल हो जाता था हमारा, फिर हमारे सर आते थे और वो चेक करते थे इनपुट डाल के. अगर प्रोग्राम रन हुआ तो हम पास होते थे, अगर प्रोग्राम रन नहीं हुआ तो हम फेल हो जाते. ठीक है? तो एक प्रोग्राम बनाना रहता होता था. इट्स वेरी इंटरेस्टिंग. ठीक है? सो वो हमने बहुत लेट पढ़ा, तुम लोग अभी पढ़ो. ठीक आहे? प्रोग्रामिंग खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचं डन. इतकं समजलं? सो पायथॉन, आर लँग्वेज, जावा, लिस्प, जावा स्क्रिप्ट. क्लास के बाद प्रैक्टिकल कर सकते हो ना, क्यों नहीं कर सकते? Prolong, Haskell, Julia, C++, AIML, artificial intelligence are the programming languages. म्हणजे काय? इन शॉर्ट असं समजा की प्रोग्रामिंग लँग्वेजेस या लँग्वेज कम्प्युटरला समजतात, कम्प्युटरला समजतील. त्याला तुम्ही सांगू नाही असू शकत की जर इफ 10 पेक्षा ग्रेटर असेल तर रेड लाईट कर, इफ 10 पेक्षा स्मॉलर असेल तर ग्रीन लाईट लाव, असं त्याला लिहून नाही देऊ शकत तुम्ही. यू कॅन नॉट टेल हिम इन इंग्लिश बिकॉज ही डिडंट इवन अंडरस्टँड इंग्लिश. ही अंडरस्टँड प्रोग्रामिंग लँग्वेज. मग तुम्हाला असं सांगायला लागेल इफ हॅश x इज ग्रेटर दॅन 10 डॅश डॅश रेड लाईट, इफ नो देन ब्लू लाईट. ठीक आहे? सो हे त्याचे सिम्बॉल्स असतात. दिस इज कॉल्ड प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके? चलो
नेक्स्ट, creating shapes using sprite pen. ठीक है, let us draw some shapes using the blocks in the pen category. ठीक है, पेन कॅटेगरी मध्ये काही ब्लॉक्स ड्रॉ करून तुम्ही जस्ट अ मिनिट बेटा. नंतर बोलू. आपला क्लासचा टायमिंग काय होता बेटा काल? काय होता 4 to 5:30 काल ना, काल 4 to 5:30 होता. याला काय झालं? Creating shapes using sprite pen. Creating shapes using creating a triangle. Create the triangle block. Create the following block stack for drawing the angle, a triangle with sprite pen, and the turning angle for a triangle is 120 degree. Turning angle for the triangle म्हणजे जेव्हा आपल्याला ती साइड दिली जाईल ती 120 डिग्री ने टर्न होईल. सी लुक ॲट द स्क्रीन. आपण बनवू. हे बघा, सगळ्यात पहिले तर मी इरेजॉल घेईल. कुठे गेलं इरेजॉल? पेन्सिल पेन्सिल इरेजॉल. ठीक आहे, इरेजॉल जे पण काही असेल स्क्रीनवरती ते इरेज होऊन जाईल म्हणून इरेजॉल घ्यायचं. सेकंड नंबरला कोणतं घेतलंय? पेन डाऊन. ठीक आहे, पेन डाऊन घेतलं. ओके, डन. नेक्स्ट, सेट पेन साइज टू 4. सेट पेन साइज टू घेतलं आणि सेट पेन साइज टू किती केलं? 4 केलं. ठीक आहे, नेक्स्ट रिपीट म्हणजे वरच्या ज्या मेथड्स आहे सगळ्या त्या रिपीट करायच्या. कंट्रोल मध्ये रिपीट येणार. वरची जी प्रोसेस आहे ती पूर्ण रिपीट करायची. ठीक आहे, वरची प्रोसेस रिपीट करायची. रिपीट किती टाइम्स करायची? 3 टाइम्स करायची, कारण 3 साइड्स असणार आहे ना ट्रायंगलला. ठीक आहे, 3 टाइम्स मी प्रोसेस रिपीट करणार आहे. कोणती प्रोसेस रिपीट करणार आहे? मूव 100 स्टेप्स, टर्न 120 डिग्री. मूव 100 स्टेप्स, टर्न 120 डिग्री. सो ही प्रोसेस 3 टाइम्स रिपीट होणार आहे. मग बघा, तुम्हाला कलर कोड्स दिसतोय बेटा. त्या कलर कोड्सचा आपल्याला खूप छान फायदा घेता येणार आहे. सी, मूव 100 स्टेप्स कुठे गेलं? मूव ही सिरीज मूव. आणि मूव किती स्टेप्स? 100 स्टेप्स. मूव 100 स्टेप्स अँड टर्न डायरेक्शन बघा 120 डिग्रीज. ठीक आहे, डन. इथपर्यंत क्रिएट झालं. पुन्हा मग पेनअप करायचंय. पेनअप का करायचंय? वाय वी आर पेनअप का घेतलं मी? पेनअप कशासाठी घेतलं? बिकॉज तो रिपीट होईल ना, मग तिरपी लाईन जाईल. म्हणजे एक लाईन अशी गेल्यानंतर रिव्हर्स जाईल. बघा तुम्हाला दिसेल. एक मिनिट, याला डिलीट करते, याला पण डिलीट करते, याला पण डिलीट करते. ठीक आहे, दिस इज स्क्रॅच. अँड नेक्स्ट देन हाईड, म्हणजे लपून जाईल, तो हाईड होऊन जाईल. बघा, दिसला ट्रायंगल ड्रॉ झाला. ट्रायंगल ड्रॉ साइडला. सपोज आता मी हीच जर अशी घेतली असती, तुम्हाला मी डिफरन्स सांगते फक्त की डिफरन्स काय होईल. मी अँटी क्लॉकवाईज वाला टर्न घेतला आता. बघा, ट्रायंगल वरती ड्रॉ झाला. समजलं? सो इन दिस वे वी कॅन डू. दिस इज कॉल्ड प्रोग्रामिंग. याला प्रोग्रामिंग म्हणतात. म्हणजे तुम्ही जेव्हा कम्प्युटर मध्ये इन्फॉर्मेशन फीड करताय तेव्हा तुम्ही काय करताय? तुम्ही हे सगळे इन्फॉर्मेशन देताय, पण आपल्याला बाहेर काय दिसतंय? हे बाहेर आपल्याला दिसतंय. इज इट क्लिअर? अपिअरन्स हे आहे, इनसाइड हे आहे. डन. चलो,
इतके सारे गेम्स बनवतात, सॉफ्टवेअर्स बनवतात, ऍप्लिकेशन्स बनवतात, ते कसे बनवतात अशा प्रकारे. ठीक आहे, डन. चलो आता मी एक नेक्स्ट रिपीट ब्लॉक कसा यूज केला ते आपण बघितलं. नोट दॅट हाईड ब्लॉक हॅज बीन युज्ड ऍट द एंड ऑफ द ब्लॉक स्टॅक सो दॅट द शेप ड्रॉन कॅन बी सीन प्रॉपरली. म्हणून हाईड ब्लॉक सगळ्यात शेवटी वापरला जातो, लक्षात ठेवा. हाईड ब्लॉक इज युज्ड ऍट द लास्ट. नेक्स्ट क्रिएटिंग अ स्क्वेअर शेप पण तसंच असेल. मग त्यानंतर क्रिएटिंग अ सर्कल आहे. समजलंय सर्वांना? जमेल? क्रिएटिंग स्क्वेअर मध्ये बघा काय न्यू असेल, आपण फर्स्ट 4 इन्स्ट्रक्शन तर सेम घेतलाय. रिपीट किती टाइम्स करणार आहे आपण आता इथं? 4 टाइम्स, बिकॉज 4 साइड्स आहे, बरोबर. आणि किती डिग्रीचा अँगल असतो स्क्वेअर मध्ये? 120 डिग्रीचा असतो का? 90 डिग्रीचा अँगल असतो की नाही? बघा मग मी 90 घेतलं आणि आता बघा झालं. समजलं? पेंटागॉन जर करायचं असेल मला तर मी सेट पेन साइज टू रिपीट किती वेळेस करणार? 5 टाइम्स करणार. आणि पेंटागॉन मध्ये किती डिग्रीचा अँगल असतो? 360 720 इज इट? 90 पण घेतलं तर तो नाही बनत आहे बघा. अँगल रॉंग केला तर नाही बनत आहे. हेक्सागॉन घेऊ आपण 720 डिग्री. ठीक आहे. हे बघा दिसला? ठीक आहे. सो इन दिस वे we are able to draw different shapes. These are the instructions. Yes, Bhavarth. जेव्हा आपण कम्प्युटर बनवला तेव्हा आपण त्याच्यात बायनरी लँग्वेज टाकली. बरोबर, 0 आणि 1 ची. हा इंग्लिश का नाही टाकली? इंग्लिश नाही तर कोणती? बेटा बिकॉज कम्प्युटरला 0 आणि 1 चीच लँग्वेज समजते, त्याला इंग्लिश लँग्वेज नाही समजत. Computer understands that 0 means full supply, no supply, and 1 means full supply. So त्याला binary languages समजते. ठीक आहे. Computer does not understand other language. आणि बायनरी लँग्वेजचे पण कोड असतात. म्हणजे आता मला तर पूर्ण बायनरी 100 पर्यंत लिहिता यायची, बट आता खूप मोठा गॅप पडलाय माझा त्याच्यामध्ये, सो मला एवढं आठवत नाही. बट समथिंग असं होतं बघा. सपोज it means 4, I guess. ठीक है, this means 4. Okay, then 8 means 0 0 1 1. आलं लक्षात? सो हे असं बायनरी लँग्वेज असतं. तुम्ही मोठे झाले ना की शिकाल बायनरी लँग्वेज. आता त्याचं टेन्शन नको. इथपर्यंत समजलंय सर्वांना? चलो नेक्स्ट फिलअप्स की तरफ ध्यान. We can easily create a figure with n sides by letting turning an angle 360 by n. बघा आत्ताच आपण केलं ना. आपण n नंबर ऑफ साइड्स चेंज करत होतो, किती पण साइड्स ड्रॉ करू शकत होतो. 360 डिवाइडेड बाय n. आता मी विदितला सांगते व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर ड्रॉइंग द शेप? 360 डिवाइडेड बाय n. ठीक आहे. आता समजा मला नंबर ऑफ साइड 7 ठेवायचे आहे. 360 ला 7 ने डिवाइड करायचं. म्हणजे तुम्ही इथे लिहू शकता 360 डिवाइडेड बाय, नाही घेते 360 डिवाइडेड बाय 7. थांब हो ठेवते. अरे यार पकडून उभी राहा. 360 डिवाइडेड बाय 7. आता इथे डिवाइडेड बाय नाही होते. 360 डिवाइडेड बाय 7 किती होतात? कॅल्क्युलेटेड पॉइंट मध्ये नंबर येईल काहीतरी. 7 6 42 जास्त होऊन गेला. 7 5 35 51 डिग्री घेते मी आता. ओके. आणि हे बघा इनकम्प्लीट पेंटागॉन मध्ये कळलं? अँगल इनसफिशियंट झाला आपला म्हणून. 51.4 घेते. थोडा जवळ येईल बघा. थोडा जवळ आला. येस विदित, व्हॉट हॅपन्ड? बोल. मिस मग आपण असं काही पण बनवू शकतो. मग हे म्हणजे हे कसं करायचं? शो म्हणजे ते वर्क कसं करायचं?
वर्क कसं करायचं बेटा, जेव्हा हे सर्व इंटरनल थिंग्स आहेत प्रोग्राम बनवताना, अपिअरन्स मध्ये फक्त एवढं येतं. बघ आता तुला फॉर एक्झाम्पल शो, हे बघ हे शो म्हणजे तुझं स्प्राइट दिसत नाहीये, हा तो मूव्ह करतोय. नाही पण मग आता आपण काही बनवलं, मग आता समजून घ्या आपण काहीतरी मुव्हिंग आहे, म्हणजे आता समजून घ्या आपण फुटबॉलचं केलं आणि एक मुलगा फुटबॉल खेळतोय, मग ते आपल्याला शो कसं करायचं? या स्टेजवर शो होईल ना, ते या स्टेजवर ते शो होईल. जसे जसे मुवमेंट इथे चालू राहते. आता मी याला हाईड एंड केलंय ना, म्हणून मी याला जर एंड नसतं केलं विदित तर तो रिपीट झाला असता. बघ ते सारखं सारखं होतंय, दिसतंय. मग असं कसं करायचं? ही कंट्रोल्स फॉर एव्हर जर मी टाकली, फॉर एव्हर कुठून टाकली मी, हे बघा फॉर एव्हर. एक एक्झाम्पल म्हणून विदितची डाऊट आपण क्लिअर करूया आणि मग नेक्स्ट पेज कडे जाऊ. मी ऑब्जेक्ट चेंज करते, मी आता घेते बलून. ठीक आहे, बलून घेतला आणि बलूनला मी सिलेक्ट केलं. ठीक आहे, बलून साठी मी फंक्शन घेते. स्क्रीन कडे लक्ष द्या सर्वांनी. व्हेरी फर्स्ट मोशन म्हणजे move 1000 steps. Okay, and forever. Effect by change. वरती कसं पाठवणार? बलून दिसतोय विदित खाली, अपिअर नाही होते स्क्रीनवर. बघा तो कंटिन्युअसली मूव्ह करतोय. स्क्रीन दिसते तुम्हाला? अँगल डिग्रीज जास्त होऊन गेले, याला मी 100 करते. सी बलून तरी पण नाही दिसत, थोड्या वेळापूर्वी दिसत होता. सी कंटिन्युअसली नंबर्स चेंज होत आहेत. फॉर एव्हर केलं ना मी, म्हणून. डन. हॅलो, कळलं का सर्वांना? ठीक आहे, अच्छा. हो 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 हो. बलून आता हे बघा इथे नंबर्स कंटिन्युअसली मूव्ह होत आहे, सो ती प्रोसेस कंटिन्युअस होईल. आपण ट्राय करू की आपलं बिग स्क्रीनवर दिसतोय का. बलूनच गायब आहे आपला. हा हाईड डिलीट केला तर तरी पण आहे. ठीक आहे, चलो स्टॉप करू आपण इथे. पुढे युझिंग ब्लॉक्स फ्रॉम द ऑपरेटर कॅटेगरी. ब्लॉक्स कसे ऑपरेट करायचे बघा. थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला एक सिच्युएशन सांगितली, वेअर आय हॅव टोल्ड यू इफ ग्रेटर दॅन 10 देन रेड लाईट, इफ लेस दॅन 10 देन ब्ल्यू लाईट. सो ही केस, इफ इन केस आहेत ना, हे सगळं इथे बेटा तुम्हाला इथे दिसतंय. बघा ह्या सगळ्यात दिसतंय तिथं ऑप्शन. दिस इज सेन्सिंग, कंट्रोल, ऑपरेटर्स, दीज आर व्हेरिएबल्स. हे बघा व्हेरिएबल्स हे इथं तुम्ही यूज करू शकता. सेन्सिंग, व्हॉट्स, आस्क व्हॉट इज युअर नेम, आन्सर.
इफ येस ऑर नो. मी तुम्हाला एक एक्झाम्पल करून दाखवते. आता इथं तर नाहीये, मी तुम्हाला याच्यावर करून दाखवते व्हाईट स्क्रीन वरती. आपण कसं करणार, फॉर एक्झाम्पल इफ यू हॅव टू जनरेट युअर रिझल्ट, ठीक आहे, मग फक्त पास आणि फेल तुम्हाला समजणार आहे. सो एक्स इज इक्वल्स टू एनी नंबर, ठीक आहे, एक्स इज इक्वल्स टू एनी नंबर. सो दॅट इज आय. लेट अस अज्युम इफ येस, इथं तुम्ही सेकंड सिच्युएशन टाकणार. इफ एक्स इज इक्वल्स टू ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 10. इफ एक्स इज ग्रेटर दॅन ऑर, ठीक आहे, 40 मार्क्सची पासिंग आहे ना. इफ एक्स इज ग्रेटर दॅन 40, जर तुम्हाला इफ येस इथे इन्स्ट्रक्शन येणार डिस्प्ले पास. कळलं? दिस इज अन अल्गोरिदम. हे काय करते, मी अल्गोरिदम ड्रॉ करते. इफ नो देन डिस्प्ले फेल. समजलं का? सो अशा एक्झाम्पल आपण अशा सिच्युएशन्स त्याला देऊन आपण प्रोग्राम डिझाईन करतो. ठीक आहे. इफ येस देन डिस्प्ले पास. इफ नॉट ग्रेटर दॅन 40 देन डिस्प्ले फेल. असं आपण कम्प्युटरला आधीच सांगून ठेवलं असतं. तो बरोबर पास आणि फेल रिझल्ट शो करेल. डन. सो पेज नंबर 103 ओपन करायचा आहे. The blocks in the operator category help us to perform various functions. Operator category मधले जे blocks आहेत ते various functions perform करायला आपल्याला help करतात. C. Doing calculations like addition and subtraction. तुम्ही त्या green blocks ने use करू शकता. Compare करू शकता तुम्ही green blocks use करून. ठीक आहे. Next, create the block stack as shown in the figure and perform some calculations. Note the use of say perform block to display the result. बघा तुम्ही, इट्स व्हेरी सिम्पल बेटा. तुम्ही जसे जसे इन्स्ट्रक्शन देणार तसे तसे तो परफॉर्म करत जाईल. कळतंय? जसे जसे इन्स्ट्रक्शन सेट ऍड करणार तसं तसं तो परफॉर्म करत जाईल. नेक्स्ट आहे व्हेरिएबल्स. While creating games and animations in Scratch, we may need to store and use some values such as points scored by a player, number of turns, number of times the sprite did something. सो ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला डाटा स्टोअर करून ठेवावा लागतो. आणि मग तिथे आपण व्हेरिएबल, आता जसं मी तुम्हाला एक्स यूज केला होता बघा. सो एक्स हा एक व्हेरिएबल आहे. इफ एक्स इज ग्रेटर दॅन 40 देन डिस्प्ले द रेड लाईट, असं काहीतरी होतं की नाही. म्हणजे तिथे एक्स काय आहे, एक्स इज अ व्हेरिएबल. तो डाटा चेंज होत राहणार आहे. सो सी बघा, स्कोर 1. जर स्कोर 1 असेल तर मेसेज वेलकम टाकायचा. तुम्हाला दिसतंय. सो तशी एक सिच्युएशन आहे बघा पेज नंबर 104 वरती. इफ स्कोर इज 1 डिस्प्ले द मेसेज वेलकम. समजलं? ठीक आहे. रिजॉईन करायचंय. 5 मिनिट्सचा ब्रेक असेल. ओके.